हा ताट जर समोर ठेवला ना तर असं वाटेल आपण डॉमिनोज मध्ये बसलोय किंवा पिझ्झा हट मध्ये बसलोय आणि आपल्याकडे 5 व्हरायटीचे असे पिझ्झा आलेत आपल्यासमोर. माणसं विचारतात, आपले सबस्क्रायबर व्ह्यूअर विचारतात की दिल कुठे आहे. हे बघा दिल दिसली, 2-2 दिल दिसले तुम्हाला. आपल्याकडे लंच किंवा डिनर नाही बनवलं तर ती 2-3 खाल्ले ना माणसाने, तर हा बघा हा एक आणि हे तीन मी खाल्ले ना तर तरी माझा पोट भरून जाईल. 2 चमचे दही बघा घरात लावलेलं आहे आणि हे मी आहे ना दुपारी जेवणाबरोबर घेतलेलं आहे. हे तर असं झालं ब्रेड वरती ते टुटी फ्रुटी असते ना तसं वाटतंय ते. मी चीज वाला खाऊन नाही दाखवत तुम्हाला, कारण ते तुमचं आहे ना, तर ते तुम्ही येऊन खाऊ. अरे वा, नशीब आहे तुमचं आज. हा, आता मी हे खाऊन दाखवतो तुम्हाला. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. नमस्ते, आज मी नाश्ता बनवते आणि ते पण एकदम कमी साहित्यामध्ये. आणि आपले थोडेसे भाज्या घ्यायचे. भाज्या म्हणजे मी फक्त शिमला मिरची घेतली आहे. तुम्ही याच्या बदली आहे ना कोणत्या पण भाज्या घेऊ शकता. कोबी घेऊ शकता, फ्लावर घेऊ शकता, पण ते किसून घ्यायचा. गाजर घेऊ शकता. हा 1 वाटी रवा घेतलाय. थोडासा पाव चमचा बेकिंग पावडर घेतली आहे. थोडासा अर्धा चमचा पावभाजी मसाला घेतलाय. हे मिरची मसाला आहे अर्धा चमचा. अर्धा चमचा गरम मसाला आहे. चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. थोडीशी हळद घ्यायची आहे. आणि आपल्याला आहे ना 2-3 चमचे दही घ्यायचं आहे. असं समजा 1 वाटी रवा असेल ना तर 1 वाटी दही घेतला तरी चालेल. पण कसं माहितीये जास्त आंबट होतो, कारण टोमॅटो टाकायचे आपल्याला त्याच्यामध्ये. पण आपल्याला टेस्टिंगसाठी आपल्याला 2 चमचे फक्त दही टाकायचं आहे. हा 1 कांदा मोठा घेतलाय कापून बारीक. 1 शिमला मिरची बारीक कापून. हे 2 टोमॅटो घेतले बारीक कापून. हे थोडासा आला घेतलाय साल काढून एकदम स्वच्छ धुवून बारीक तुकडे करून. हे लसूणचे पाकळे आहेत 4, ते पण बारीक करून घेतले. आता मी तुम्हाला आहे ना हे पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला घी घ्यायचं आहे. आता त्याऐवजी आहे ना तुम्ही तेल घेतलं तरी चालेल, पण एकदम कमी लागतो, जास्त तेल नाही लागत. म्हणून त्याच्यासाठी मी आहे ना थोडासा घी वापरणार आहे. आता मी पहिला आहे ना हे सगळं साहित्य आहे ना मिक्स करून घेते. पहिला याच्यामध्ये रवा घेते. 2 चमचे दही बघा घरात लावलेलं आहे. आणि हे मी आहे ना दुपारी जेवणाबरोबर घेतलेलं आहे 2 चमच्या. असे 2 चमचे असं घ्यायचं दही. आपला रवा आहे ना एवढंच आपल्याला मीठ टाकायचं आहे थोडस. आणि हा मसाला आहे ना मिरची मसाला आणि गरम मसाला आहे, हा आपल्याला मिक्स करायचा आहे. अर्धा आपल्याला रव्यामध्ये टाकायचा आहे आणि अर्धा आपल्याला या भाजीमध्ये टाकायचा आहे. हा पावभाजी मसाला आहे, हा पण तसाच करायचा आहे. आता समजा हळद भाजीमध्ये नाही टाकली तरी पण चालेल. आता हे मिश्रण आहे ना आपलं पाणी टाकून आपल्याला जाड असं घट्ट मिक्स करून ठेवायचं आहे. म्हणजे जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही असं करायचं आपल्याला. 10 मिनिटं साईडला का ठेवायचं? रवा भिजूसाठी. आता आपल्याला बाकी काय करायचं असेल ना तर ते करून घ्यायचं, पण पहिला आहे ना हाच रवा भिजवून ठेवायचा आणि त्याच्यानंतर आपलं चहा पाणी वगैरे करून घ्यायचं. करून नंतर भाजी कापू शकतो आपण. हा, हे करून आपण भाजी कापू शकतो, कांदा वगैरे कापू शकतो. तोपर्यंत आपली 10 मिनिटं होतात. आता दाखवायचं म्हणून मी सर्व पहिला तयारी करून घेतली. आता हे मिश्रण सगळं तयार झालंय बघा. आता मी हे झाकून ठेवते. हेच आपलं भाजीचं ताट आहे ना असं ठेवायचं. आणि त्याच्यानंतर आपल्याला आहे ना जे 10 मिनिटांनी तुम्हाला मी भाजीचं साहित्य मिक्स करून दाखवेन. आता आपले आहे ना मिक्स करून रवा 10 मिनिटं झाले. आता हे आपल्याला जरा साईडला ठेवूया आणि आपण भाजी मिक्स करूया. तर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, म्हणजे या भाजीपुरतंच मीठ टाकायचं. आणि रव्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आता हे सर्व मसाले हे आपण भाजी आहे ना पहिली जर मिक्स करून ठेवली असती ना तर त्याला पाणी सुटलं असतं, म्हणून आपण पहिला नाही मिक्स करून ठेवायचं. आता आपली भाजी पण रेडी झाली आहे. आता आपला रवा बघूया. रवा पण बघ घट्ट झालाय ना. आता हे चांगलं आहे ना असं जरा घोटून घ्यायचा. आता याच्यामध्ये बेकिंग पावडर टाकते. पाव चमचा बेकिंग पावडर टाकायची. थोडा आहे ना ह्याच्यावरती थोडासा पाणी टाकायचा. आता हे चांगलं ढवळून घ्यायचं. झालं आपलं रेडी. चला खायला सुरुवात करा. नाही अजून बनवायचं आहे. खायला सुरुवात कुठे.
असं एवढं घट्ट करायचं नाही तर काय माहितीये, पातळ केलं ना तर पॅन मध्ये आहे ना ते पसरतो सारण. मग माणसं विचारतात, आपले सबस्क्रायबर व्ह्यूवर विचारतात की दिल कुठे आहे. हे बघा दिल दिसली, दोन दोन दिल दिसले तुम्हाला. गॅस पेटवलाय, पॅन ठेवलाय. आता त्याच्यामध्ये मी घी टाकते. थोड्या घी मध्ये होतं बघ. हे काढलं ना. आता पॅन तापलाय. आता थोडा गॅस आहे ना बारीक करते आणि त्याच्यामध्ये एक एक चमचा सोडते छोटे छोटे. हे त्याच्यावरती भाजी टाकायची. मुलं माहिती आहे ना भाज्या खात नाही. हे तर असं झालं, ब्रेड वरती ते टुटी फ्रुटी असते ना, तसं वाटतंय ते. किंवा आपण ह्याला पिझ्झा सारखं बोलू शकतो. छोटा छोटा पिझ्झा. बेस पण घरीच बनले आणि वरती टॉपिंग्स पण आपले सर्व घरचेच आहेत. छोटा छोटा पिझ्झा आहे ना. छोटे पिझ्झा बोलू शकतो आपण. छोट्या मुलांचे छोटे पिझ्झा. आता त्याच्यावरती झाकण ठेवते. थोडा गॅस मीडियम करायचा. जास्त फास्ट पण नाही, जास्त स्लो पण नाही. आता मी 1 मिनिटानंतर झाकण काढते. 1 मिनिट झालं झाकण ठेवून. आता आपल्याला आहे ना छोटे छोटे पिझ्झा. आता घी आहे ना, हे कसं माहितीये ते सुकं झालंय ना, थोडस त्याच्यावरती टाकायचं. किंवा आपण ह्याच्यावरती मस्का टाकला तर, मस्का टाकला तरी पण चालेल. बटर. भाजी त्याला पूर्ण हे झालेत ना. फिरवल्यानंतर अशी दाबायची जरा. आता त्याच्यावर झाकण नाही ठेवलं तरी चालेल, कारण ते आता शिजलेच आहे. तरी त्याला 1 मिनिट असं ठेवायचं ना. आता आपलं झालंय बघ. 1 मिनिट टाकल्याच्या नंतर आणि 1 मिनिट फिरवल्याच्या नंतर 2 मिनिट में नाश्ता. आता हे मी काढते बघा. 2 मिनिट मध्ये पिझ्झा. काढते कसे बघ. जाळी मध्ये. म्हणजे का माहिती आहे का, ते चिपकणार नाही आणि थंड झाल्यावर नरम नाही होणार. कसं वाटतं मी हॉटेलमध्ये आलो कुठेतरी. आहे ना. वेगळा प्रकार काहीतरी खायला भेटला आज. आणि आता सर्व प्रोसिजर सेम ना. कसं वाटतंय आपले छोटे पिझ्झा. एकदम भारी, 5 स्टार हॉटेल सारखे. आता लास्ट काय राहिलंय, चीज. कर दाखव. या क्वारंटाईन टाइम मध्ये खायला या. पार्टी चालली आमच्या घरी, या सर्वांनी. साधी आणि सोपी. हे चमचा नाश्ता आणि हे चमचा डिनर. किसू का अजून. नाही बस, एकावर बस झाली. बस. आता हे आपण जर असंच वाफेला ठेवलं ना, हे परत उचलून आपण पॅन मध्ये ठेवलं एकदम बारीक गॅस करून आणि झाकण ठेवला की हे पिघलेल पूर्ण. तर आता तुम्ही ते बघू शकता, आपली रेसिपी एकदम रेडी आहे. असं वाटेल, हा ताट जर समोर ठेवला ना तर असं वाटेल आपण डॉमिनोज मध्ये बसलोय किंवा पिझ्झा हट मध्ये बसलोय आणि आपल्याकडे 5 व्हरायटीचे असे पिझ्झा आलेत आपल्यासमोर. असं वाटणारच नाही की हे घरी बनवलंय कोणाला, है ना. एकदम छान आणि दिसूनच ह्याला पूर्ण मार्क्स भेटलेत. तर आता खाऊन आपण टेस्ट करून बघूया कसं झालंय. मी चीज वाला खाऊन नाही दाखवायचं तुम्हाला, कारण ते तुमचं आहे ना, तर ते तुम्ही येऊन खावा. अरे वा, नशीब आहे तुमचं आज. आता मी हे खाऊन दाखवतो तुम्हाला. रेसिपी एकदम छान झाली आहे. आपल्या बाहेरचा पिझ्झा बेस कधी नाही भेटला ना तर आपण असं बनवलं ना आणि समोरच्याला दिलं ना, समोरच्याला असं वाटेल की पिझ्झाच आहे आणि त्याच्यावरती आपण ते सर्व वरती सॅलड वरती टाकलंय. कधी पिझ्झा मागितला ना तरी असं करून द्यायचं पिझ्झा. हे स्मॉल पिझ्झा, छोटे पिझ्झा असं बोलू शकता, होममेड पिझ्झा. आणि त्याच्यावरती ते टॉपिंग्स आहे आणि बाजूला ना त्याचे आउटर आहे ना, आउटर एकदम कुरकुरीत झाले. ते कुरकुरीत खायला तर अजून मजा येते. मी स्पेशली माझं सांगतो, मला जे कुरकुरीत असतं ना ते स्पेशली मी असं साईडचा पहिला मी खाऊन घेतो, कुरकुरीतपणा आहे ते, कारण ते खायला अजून मजा येते. आणि रेसिपीची चव विचाराल, टेस्ट विचाराल, एकदम भारी झाली आणि बनवण्यासारखी रेसिपी आणि आपल्या घरगुती सामानामध्ये सर्व बनते. काय एवढं जास्त पण आल्या गरज नाही. आता समजा आपल्याकडे लंच किंवा डिनर नाही बनवलं तर ती 2-3 खाल्ले ना माणसाने, ते हा बघा हा एक आणि हे 3 मी खाल्ले ना तर तरी माझा पोट भरून जाईल. कारण एवढी त्याच्यात म्हणजे ते एवढं जाड आहे आणि
खाण्यासारखं आणि पोट भरण्यासारखं. 3 माणसाचा मस्त नाश्ता होऊन जाईल. हा एवढ्या अजून आपले 2 शिल्लक आहे तिथे घरात. अजून 2 तिकडे आहेत घरी. आणि रेसिपी एकदम छान झाली आहे. तुम्ही सुद्धा नक्की बनवा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा की कशी वाटली. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा आणि व्हॉट्सअपवर शेअर करा.